अगदी कंटाळा आला आहे हा म्हातारपणाचा. एकदा का वरचा निरोप आला असता की मरून मोकळा झालो असतो. पण ते का कुठं माणसाच्या हाती आहे थोडंच. आता लाडका मुलगा पुंड्या म्हटले लग्न करावे, म्हाताऱ्याला एवढाच आधार, आणि म्हणून म्हटले आमच्यापेक्षा शिकले सवरेल, आणखी काहीतरी विद्वान होईल, नावलौकिक कमी. पण ते नाही त्याच्या नशिबीने आमच्या नशिबीने करणार काय. आता हे म्हातारी झेंड थुंकून घाण करतात म्हणून त्या मागच्या पदवीत ठेवले होते, तिथं सुद्धा ही कुठे आढळली नाही. बहुधा मला वाटते शेजारच्या काकूंजवळ गेली असावी. अगं ए सत्यवती, आली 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 सत्यवती, अगं हे काय झालंय तुझे? हे आमचं आम्हीच केलं. ते कसे? तशा तसं म्हणजे कसे? तसं म्हणजे माझ्या कसं लक्षात येत नाही? तुमच्या लक्षात कसं येणार? तुम्ही सांगितलं काय झालं? लहानाचा मोठा झाला, आपण आता त्याचं लग्न करूया. पुंड्याबद्दल बोलतोय? नवसाला सुनबाई घरात आली, मीच म्हटलं नाव होते. तू ठेव असं तुम्ही म्हटलं. नाव ठेवलं तारा, आणि आता आम्हाला नाही हो तारा. म्हणजे तारेनं तू हे सांगितले? आमची कोण सांगणार? मग तू आत्ता तिला दाबी. थांबा, तुम्ही जाऊ नका, तुम्ही जाऊ नका. काय झाले? कारण मार खाण्याची सवय मला आहे, तुम्हाला नाही ती. म्हणजे मी म्हणतो ती तारा त्या पुंड्यामुळे शफारली आहे. मग काय त्या करणार? पुंड्याला हरामखोराला विचार. काय ते जाऊ रे पुंड्या, आता जाऊ विचारतो. अरे पुंड्या, कुठं गेला बरं हा? अरे पुंड्या, काय रे झोपा काढतोयस का घरात? झोपा काढतोयस? कशाला बोब मारता? म्हणजे मी आता बोंब मारू लागलो? कोण मेलाय तुमचं? म्हणजे मेला म्हणून ओळखतोय मी? बाबा अहो मी विश्रांती घ्यायला गेलो न गेलो एवढं लागला तोकलायला. काय झालं? कोकण तो तुझा काय बाप. काय झालं? ना? असा इकडे ये. काय झालं का? असा इकडे ये. हो झालं काय? झालं काय? हे काय रे? हे काय तुला दिसतंय? ती धुणी आहेत. ते का मला कळत नाही? ते का मला कळत नाही? हो ती बायकांची कामं बायकांनाच करायला अरे पण हवी. या वयात तिने हे करावं का? ह्या वया या वयात तिने हे करावं का? हे तुला नाही का कळत? म्हातारी हा, म्हणून काय झाले? बाबा दिवसाला गिळायला हवं ना? अरे होय ना? म्हणून काय झालंय? कामं करायला हवी. काय ते? ही कामं आई मग तुझं लग्न कशाच केलं ते? माझं- लग्न कशाच केलं? ती आहे ना घर ठगत, तिला काय झाड धरली? माझी बायको तुझ्या बायकोने हे केलं पाहिजे. माझ्या हा, मग? नाही बाबा तिला मी माझ्या घरी आणली ती का सुखात राहण्यासाठी. काय? ही कामं आईनच केली पाहिजे. तुझ्या बायकोने हे केलं पाहिजे. आईनं केलं तिला आता पाहिजे. झेपणार नाही. बाबा आईची कीव वाटते, हा, येणारच. दया येते. हा, मग येणारच. मग असं करा, ती धुणी तुम्ही धुवा. हे मस्त तू सांगतो ह्या बायकोची लुगडी घ्यायचं का? हात तुझा माझ्या नवऱ्यावर करतील तर मारून टाकी, जिवंत नाही ठेवला. पुण्य रे तुझ्या समोर तुझी बायको बस मार. तू पाहतो मी सांगितलं मला, तुम्हाला सांगितलं होतं. पुढे आता जास्त बोलू नका. अगं पुढे झालं, अंगार होतोय. अजून ब्रेक करते. म्हातारी झाली तरी जास्त बोलू नका. तू माझी आई, हा? तू माझी आई. कोण सांगेल? तू मला जन्म दिलास, हा, कशावरून? जन्म दिलास. कशावरून? आई नाहीस, हा, कैदासी नाहीस तू, योग्य, हाड वैरिणी आहेस तू. अगदी बरोबर. अगं मी तुझी आई नव्हे. माझं हित चिंतित आहेस. हा. मग मला सांग, हा. मला सांग, हा. माझ्याबद्दल देवळात जाऊन नवस केलास ना? हा? अगं होय म्हण. नवस केलास ना? होय. नवस केलास? जाऊन विश्वास ठेवा. पुंडलिका, का नवस केलास? पुंडलिका, हा. नवस कशाचा केला? कशाचा? लग्न होऊन बरेच दिवस झाले, महिन्याच्या महिने लोटले, वर्षाच्या वर्ष लोटली, तरी आता तुम्हाला संतान झालं नाही. याच्या करता सांगितलं देवा, माझ्या पुंडलिकाला काय ते मुलगा किंवा मुलगी होऊ दे. मुलगी नाही, हा? कोणता तरी मोठा रोग नाही, आणि नाही. कुंडली बायको विश्वास ठेवा. नको रे बोलू. आता दिसते तशी मग दुसऱ्या नाही. प्रश्नाचं उत्तर द्या. काय? दुसऱ्या प्रश्नाचं. काय म्हणून? मग हा. घरात मातीचं माड आणून का ठेवलं? विचारा. आणलंच ना? आणलंच ना? काय नाही म्हणेल. आणलं ही खरं. खरं. हिनं आणलं. का आणलं? पण आणलं ते का आणलं बा? का? बाळ पुंडलिका मी ते का आणलं? ती प्रत्येक वेळी सांगत असते. हो, मी काय सांगते? तिथं थुंकतेस, तिथं थुंकतेस, तिथं थुंकतेस म्हणून सांगत होती. अशी करीत होती. चुकली नाही. म्हणून एका कुमाराला काय सांगितलं, सांगितलं? मी ते मागे उभी होती हा. तिथं तो बाळ कुमारा इकडे ये. आजी आजी काय सांगते? आजी काय सांगते? का आजीचं तोंड बघा. आजी काय सांगते?
तर म्हटलं एवढं महाग घेऊन ये मला कशाला? तर कशासाठी तर मला थुंकण्यासाठी म्हणून ते आणून उशावरती ठेवलेलं आहे. बरोबर आहे बाबासाठी नाही. आपला पुत्र मेल्यानंतर त्याची अंत्यविधी करायला काय झालं? ओरडू नका, कोपरू नका. तुम्ही सुद्धा दिसता तसे नाही. काय तुमच्या पवित्र वीर्यापासून माझा जन्म झाला. मग काय होय? झालं? बाप नाही, साब आहात तुम्ही. काय तो कसा रे बाबा काय केलं घरात खुंटीवर श्वेत वर्णाचं वस्त्र काढून ठेव. कुठं कधी आणलं ना होय पण म्हाताऱ्या होय पुंड्या अरे त्या दिवशी त्या किरवेस गेलो होतो ना हा. त्यांनी ती वस्त्र दिली म्हटले नेसास मिळतील म्हणून त्या खुंटीवर मग आणलं. नेसत का नाही? आता मी सांगते तुम्हाला हे ऐकून घेणार नाही यांना या घरात ठेवायचं नाही. या घराच्या बाहेर तरी काढा. ही अडचण नको म्हाताऱ्यांची. चला चला आमचा संसार सुखाचा होणार. चला बाहेर चला, या घराच्या बाहेर चला. आम्हाला कुठं नेऊन सोडा कुठं सोडा? कुठं ते मी सांगतो, मी सांगतो. असं कर काय? आमच्या घरात दगड मार आणि आणि एखाद्या तलाव दूध बुडाव म्हणून होतो हे तुम्ही सांगितलं तू मोकळा झाला. मग आता असं काय कर झालं? मला दगड घाल मुलाला सांगतोय आणि ते पाप मुलाच्या डोकीवर. त्यापेक्षा तू असं कर, एक दगड घे हिच्या नाकावर घाल, ही तुझ्या घालेल मळ आणि चला. मग आम्ही करू शकतो. तुम्ही तीर्थावर नेऊन सोड तीर्थावर आई अनेक तीर्थ आहेत. हा. गया, प्रयाग, काशी. कुठल्या तीर्थावर नेऊन सोड? त्या प्या नको आहे काशीला नेऊन सोड काशीला. होय रे बाबा. काशीला जाऊ द्या. हा? काशीला नाही, इथंच मरा. हा. घासभर काय घालतोय ना? जगायला तेच खा. हो, पण इकडे या. का? काय म्हणता तुम्ही? म्हणतास काशीला जा. बरं झालं सुंटी वाचून खोकला गेला. तो कसा का? अहो मला सांगा, यांना वेगळं ठेवलं तर हा समाज काय बोलणार? काय? मुलांना आई बापाचा विचार केला नाही, वेगळं ठेवलं. त्यापेक्षा तुम्ही असं करा, हे जर जात आहेत काशीला जाऊ द्या. ही म्हाताऱ्यांची अडचण कशाला? निदान तुम्ही आणि मी सुखात राहूया. होय ग माझ्या राणी. जाऊ द्या. योग्य बोललीस. असा नवऱ्याला वेळोवेळी सल्ला द्यायचा. आता सल्ला देण्यासाठी घेतलंय ना हा. हा. तुमचं काय झालं? आई, हा. तुम्हाला काशीला जायचं. हा, चला, चला, चला. चला काय काय चला काशीला जाऊया. काशी काशी मिळत नाही. जाऊया, काशीला. बाबा आहे का कांचन? धन आहे, धन आहे, धन नाही रे बाबा ही कांचा कुठली धन धन. हा पण नाही रे बाबा एक फटणार धन नाही ना? धन नाही? अहो आतापर्यंत केलं काय एवढं जमून ठेवलं ते? आता ते जर ते जर तुमच्या जवळ नसेल तर भीक मागा. हो भीक मागा. चला भीक मागा. आता पूर्ण करण्याकरिता या घनघोराच्या हरण्यात एक सारखा दबा धरून बसतोय पण आई म्हणून माझा मला भूक लागली म्हणून त्या भुक्याचं शांतवन करण्यासाठी अरे बापरे बापरे, नाव काय तुझं? माझं नाव रुक्मिणी. कोण तुम्ही? मी या घनघोराच्या हरण्यात राहणारा इंडिकासूर. अरे बापरे, पटली, मन समाधान पावलं. बरं येते. आपलं नाव महाराज रुक्मिणी. कित्येक दिवस झाले या हरण्यात मी एक सारखं भुकेला राखून झालो होतो. माझ्या मनातील महत्वाकांक्षामुळे होत्या. एवढ्यातच आपलं सौंदर्यवान स्त्री माझ्या समोर मिळाल्यात. मनाला थोडासा आनंद वाटू लागला. माझी बुद्धी
कित्येक दिवस तू खाल्लीस ती माणसंच खाल्लीस पण या सुंदर उपभोग घे म्हणून माझ्या महत्वाकांक्षा आपल्याला पूर्ण कराव्या लागतील. पण दिंडीकर एक लक्षात ठेव, इच्छा दोन प्रकारच्या असतात. एका इच्छेपायी आपल्या जीवनाचा मार्ग उजळता येतो आणि जर का वाईट इच्छा जडली असेल तर त्या इच्छेपायी आपल्या सारा सर्वस्व जीवनाचा नाश होत असतो. या जगात वाईट कार्याचा विचार तुम्ही तर स्वतः कधीच करा. मला एकच म्हणले, माझी शिकार समोर असणारी व्यक्ती होय तिची योग्यता काय याचा विचार करणारे मी नव्हे. माझ्या महत्वाकांक्षा मला पूर्ण करायचे. जर का आपण सांगून ऐकणार असाल तर आपल्यावर जबरदस्ती करील याचा विचार करा. दुष्टाच्या नादात जायताना ना कुणाचे प्रतिकार जोडू नये का सांगते कोण तो? मी विचारतोय तुझं नाव काय? मी या कल्लोळ शहरात वास्तव्य करणारा दिंडीकर म्हणतात मला. बघायचंय की मरायचं? विचारलेला प्रश्नाचं लवकर उत्तर दे नाहीतर लवकर मरशील इथे. ज्याच्याला मेल असतील त्याला पोरं म्हणतात. न जाईनात अजूनही जिवंत आहेत कृष्णपुत्र मदन म्हणतात मला. मला तुला एवढं सांगायचंय आपला सुंदर देव अरे सुंदर देव असं जर का वाटत असेल तर जाऊ तू. तुला जगायचं आहे ना? तुला जगायचं असेल कृष्ण पुत्र तर या जगातून नष्ट करी नवेक्षा मी काही माझा मला मारायला तुझ्या बापाचा शक्य होणार काय तुला सांगतोय. जर का तुला जगायचं असेल आईला मार्गाला चालतो जाई आता मात्र सांग तुला ठारच मारी आणि भस्म करणार आहे त्याही मला नाशवंत अभिमान हा
वत्सा, एक क्षणाभरही इथं थांबू नको. हे दिंडिकासूर, क्षणिक सुखाच्या अनिवार लालसेनं हे तुझं राक्षसी जीवन ओतप्रोत भरलं गेलंय. आसुर आकांक्षेने पापमुलक भावनेनं स्वतःच्या पापिकपासूला संपूर्ण करण्याच्या उदात्त हेतूनं ज्या स्त्रीकडे पाहण्याचा प्रयत्न तुझ्याकडे मी घडलाय, तिच्या सौभाग्याचा सूर्य 8व्या अवतारावर अवतीर्ण होणारा, वसुदेव देवकीचा कुसवा धन्य करणारा देवकी नंदन म्हणतात तोच मी. हे जगाचा देवा, मी आपल्या बाबतीत पुष्कळ ऐकलंय, पण माझी तो एकाची विनंती आहे. देवा, इथं न थांबता माझ्या भविष्यात आपण न लक्ष देता इथून जावं. दिंडिकासूर, मी कुणाचा आज्ञांकित नव्हे. मी जो इथं आलोय तो स्वेच्छेनं आलोय आणि म्हणून मी तुला आज्ञा करतोय. तुझ्यावर येणारा महाभयंकर अरिष्ट जर का तुला चुकवायचं असेल तर तिथे पाय. हे देवा, तुझ्यावर येणारा महाभयंकर अरिष्ट, हे देवा, अरे शांती किती कुणा माझ्यासाठी वरिष्ठ हीच माझी संधी समजून त्या संधीचा फायदा घेण्यासाठी योग्य वेळ आपल्या ठेवले असतील तर ते डोळे पूर्ण करण्यासाठी नको नको म्हणा बुद्धू मायला काळ आला जवळी ग्रासा बरा काळ आला जवळी. सावधान दिंडिकासूर, कृष्ण तुला दे रे गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण, गोपाल कृष्ण. हे ममवत्सा, शंख चक्र पद्म गदा घेऊन ज्या देवानं विश्वरक्षण केलं, अशा या देवानं गदा या आयुधाचा वापर तुझ्या बाबतीत केला. एकच एक गदा प्रहार तुझ्यावर करता क्षणी तू जेरीस आलास, पण अजूनही स्वर्गाच्या पहिल्या पायरीवर तुझं पहिलं पाऊल आहे. प्रणोत्क्रमण झालेलं नाही. अंत्यवेळी तुझ्या मुखातून कृष्ण स्मरण निघालंय. जय गोपाल कृष्ण, जय गोपाल कृष्ण. हे मतप्रिय भक्ता, माग तुझ्या आत्म्याला सद्गती प्राप्त व्हायला हवी असेल तर माग. जे तुला हवं असेल ते या तुझ्या देवाकडे माग. हे माझ्या देवा, तू माझी इच्छा पूर्ण करणार आहेस. मग देवा, माझी पहिली इच्छा, ज्या अरण्यात मी लहानाचा मोठा झालो त्या अरण्याचं नाव आणि माझं नाव चंद्र सूर्य असेपर्यंत सदैव तथास्तु, तथास्तु, तथास्तु. हे मतप्रिय भक्ता, या निबिड निर्जन अरण्यात आज मित्युतावर तुझं वास्तव्य होतं. येणारा जाणारा पंथस्थान भक्षस्थान टाकून स्वतःचा जठराग्नी तू क्षमवत होतास, पण या निबिड अरण्याला नाव न होतं. मग ऐक, आजपासून या अरण्यात येणारा प्रत्येक प्राणी मात्र तुझ्या नावावरून या घनदाट अरण्याला कृष्ण. हे देवा, माझी दुसरी इच्छा, ज्या रुक्मिणी मातेकडं मी वाईट इच्छा प्रगट केली ती माझी माता आहे आणि ती माझी माता या अरण्यात सदैव माझ्या समोर उभी राहावी अशी देवा माझी दुसरी इच्छा आहे. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. आणखी काय हवंय तुला देवा, ज्या या तुझ्या गदेनं तू मला जरीस आणलायस ती ही तुझी गदा सदैव या अरण्यातच राहावी ही माझी देवा तिसरी. तथास्तु, तथास्तु, तथास्तु. ज्या गदा या आयुधाचा वापर तुझ्या बाबतीत मी केला ती ही माझी गदा सदैव या घनदाट निर्वीर अरण्यात राहावी ही महत्वाकांक्षा तुझी आहे. मग ऐक, आजपासून माझी गदा या दिंडिका अरण्यात उभी राहील. रुक्मिणीच्या दर्शनासाठी येणारा प्रत्येक भाविक भक्त प्रथम या गदेचं पूजन करेल, तदनंतरच या रुक्मिणीचं दर्शन घेईल असा माझा तुला आशीर्वाद. हे देवा, शुभास्ते पंथा, शुभास्ते पंथा, शुभास्ते पंथा. गोपाल. पती आज्ञा अमान्य करून, पती आज्ञेची पायमल्ली करून ज्या स्त्रीनं पतिव्रता तेजासी प्रतारणा केली अशा स्त्रीला कोणत्या संकटाला सामोरं जावं लागतं याचं चालतं बोलतं चित्र दिंडिकासुराच्या रूपानं तुझ्या डोळ्यासमोर उभं राहिलं असेलच.
पण पश्चातापेन शुद्धता, माणसानं केलेल्या कृतकर्माचं प्रायश्चित्त त्याला मिळालं की म्हणे त्याची सुधारणा होते. मग तुला जर पश्चाताप झाला असेल तर संसारी पुनरागमन कर. नाही स्वामी, अहो मी पुनश्च संसाराच्या ठिकाणी येणं अशक्य. कारण ज्या भक्ताला तुम्ही वचन दिलात, हा. मग त्या वचनाची परिपूर्तता नको का करायला? शाबास. भक्त दिंडिकासुराला दिलेलं वचन मी काय आणि तू काय सारखा होय. मी त्याला म्हणाल आहे की तुझ्या इच्छे खातर रुक्मिणी सदैव या दिंडिकारण्यात उभी राहील. मग सांग रुक्मिणी, भक्त दिंडिकासुराच्या इच्छेसाठी या दिंडिकारण्यात तू उभी राहणार आहेस? हो. पण राहणार आहेस ती कशी? पाहायचं असेल तर या दिंडिकारण्यात माझे हे दोन्ही हस्त असे कटेवर घेऊन भक्तांच्या मनोकामना परिपूर्ण करण्यासाठी राहणार मी. सार्थ अभिमान वाटतोय या तुझ्या वागण्यानं. भक्त दिंडिकासुराची इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि पती अभिवचन पूर्ण करण्यासाठी या दिंडिका अरण्यात सदैव अशी उभी राहणार आहेस, दोन्ही हात कट्टेवर घेऊन. याचा अर्थ म्हणजे असा आहे की या युगातील प्रत्येक भाविक भक्तांना कृष्ण रुक्मिणीचं दर्शन एके ठिकाणी मिळणार नव्हे. ज्या भक्ताला दर्शन घ्यायचं असेल अशा भक्ताला रुक्मिणी कुठं मिळेल? कृष्णाच्या रागानं रुसून गेलेली आणि भक्त दिंडिकासुरासाठी उभी राहिलेली रुक्मिणी मिळेल तर या घनदाट दिंडिका अरण्यात मिळेल. मग रुक्मिणी, तुझ्या करवी माझ्या एका भक्ताची इच्छा मी पूर्ण केली, पण अजून माझा असा एक भक्त आहे, सांप्रतच्या क्षणी कसोटी